पड़ने जाते हो चलो गाड़े साथ के मुझे गाड़े को चलो गाड़े का भाड़ा करके कमी करा चलो बाबा दुर्गा बाबा चला चला भारतीय जनता पार्टी जय हो भारतीय जनता पार्टी गाड़े करो बिगाड़ी सरकार हाय हाय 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 उद्धव ठाकरे हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय पुलिस प्रशासनाचा जय हो पुलिस प्रशासनाचा जय हो पुलिस प्रशासनाचा जय हो बिगाड़ी सरकार हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय बिगाड़ी सरकार हाय हाय पुलिस प्रशासन हाय हाय भैया भैया क्या बोलना है आपका क्या आप नारे लगा रहे हैं सीएम के खिलाफ नारे लगा रहे क्या बोलना है सर मांगनी क्या है मांगनी क्या है पता चलना चाहिए ना क्या बोलना है आपका जो भी बोलना है अध्यक्ष बोलेंगे सर क्या बोल दो शब्द शहर शहर का प्रश्न निवेदन सर मुख्यमंत्री आमचे शहर अध्यक्ष निवेदन द्यायला आले होते कचऱ्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न याच्यासाठी आम्ही दोन ते तीन लोकांची परमिशन मागितली होती पोलीस प्रशासनाला त्यांना आम्हाला परमिशन ही दिली पण इथं आल्यानंतर ते म्हणतात की तुम्हाला निवेदन देता येणार नाही सीएम साहेबाला भेटता येणार नाही बस एवढ्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो मतलब आपको मिलने से रोके इसलिए आपने रोकली और हमारे शहर अध्यक्ष को अटक कर लिया उन्होंने ओके बस उसका निषेध कर रहे हैं ओके इकडे आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय केणेकर साहेब इकडे साधं निवेदन द्यायला आले होते तर ते निवेदन सुद्धा पोलिसांनी देऊ दिलं नाही हे अतिशय चुकीचं आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या सरकारचा पूर्णपणे निषेध करतो सामान्य जनतेवर जो अन्याय होत आहे या अन्यायाच्या खिलाफ आम्ही साधं एक निवेदन द्यायला आलो होतो निवेदन मध्ये काय होतं सर निवेदन मध्ये अनेक प्रश्न होते जे पाण्याचं इकडे जे जनतेला जो त्रास होत आहे पाण्यामुळे त्या पाण्याच्या स्कीमचं काय झालं याच्याबद्दल लवकरात लवकर काहीतरी करण्यात यावं हे एक निवेदन मध्ये होतं त्याचबरोबर महावितरणनी ज्या पद्धतीने 75 लाख लोकांचे जे लाईट बिल जे लाईट कट करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दलही निवेदन होतं संभाजीनगर शहराचं जे नामकरण आपल्याला करायचं होतं जो भारतीय जनता पार्टीचा फार जुना मुद्दा आहे आणि या जनतेच्या अस्मितेचा मुद्दा आहे त्याच्यावर पण या महाविकास आघाडी सरकारने काहीही केलं नाही असे या संभाजीनगर शहरामधले अनेक मुद्दे घेऊन आमचे जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी केणेकर फक्त निवेदन द्यायला आले होते आम्ही इकडे काहीच करणार नव्हतो तरी पण प्रशासनाने जे आहे हे गुंड प्रवृत्तीनी हे दादागिरी दाखवून त्यांना धक्काबुक्की करून गाडीमध्ये बंद करून नेलेलं आहे आम्ही ह्याचा पूर्णपणे जाहीर निषेध करतो ओके सर पूर्ण नाव सांगा सर हर्षवर्धन कराड